हॅलो नमस्ते फ्रेंड, तुम्ही स्क्रीनवर पाहू शकता नंबर 1 क्वालिटी कार एम्बियंट लाईट आपण आपल्या साई ऑटोमध्ये देतो आहोत. रिजनेबल रेट देतो आहोत. बेस्ट क्वालिटी विथ रिजनेबल रेट तुम्हाला इथे मिळणार आहे. डिटेल व्हिडिओ मी अगोदर केलेला आहे. मी लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते आहे. तुम्ही लिंकवर जाऊन पूर्ण व्हिडिओ पाहू शकता. आणि आता तुम्ही स्क्रीनवर पाहता ती एम्बियंट लाईट आपण नुकतीच कारला इन्स्टॉल देखील केली आहे. आपल्याकडे कशा प्रकारे इन्स्टॉलेशनचं काम होतं हे देखील तुम्ही या व्हिडिओमध्ये पाहणार आहात. सो तुम्हाला तुमच्या कारसाठी कार एम्बियंट लाईट हवी असेल, इन्स्टॉल करून हवी असेल, वरती नंबर दिला आहे त्या नंबरवर कॉल करून तुम्ही इन्क्वायरी करू शकता, तुमची ऑर्डर बुक करू शकता. काढलंस ना? हां काढलं. हॅलो हॅलो नाही हां अरे ते पार्सल आले.